नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चिली चिकन बघणार आहोत। त्याला लागणारे साहित्य बघून घेऊया। एक शिमला मिरची मी अशी कापून घेतली क्यूब्स मध्ये। हा एक कांदा क्यूब्स मध्ये कापून घेतलेला। 3 हिरव्या मिरच्या उभे चिरून घेतलेले। काळी मिरी पूड, टोमॅटो केचप, चवीपुरता मीठ, रेड चिली सॉस, सोया सॉस, मैदा, कॉर्नफ्लोअर। आम्ही एक चिकन ब्रेस्ट घेतलेला आहे आणि त्याला मी उभं कट करून घेतलेला आहे। हे 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत आणि 1 इंच अद्रक किसून घेतलेला आहे। 2 मोठे चमचे कॉर्नफ्लोअर, 2 चमचा मैदा, चवीप्रमाणे मीठ मिक्स करूया। पाणी टाकून याची पेस्ट करून घेऊया। घट्ट पेस्ट करायची, जास्त पातळ नको आहे आपल्याला। आपली थिक पेस्ट झालेली आहे। आता यात आपण चिकन डीप करून फ्राय करून घेणार आहोत। तेल तापलेलं आहे। आपण आता चिकन डीप करून यात तळून घेऊया। फ्लेम मीडियम ठेवली आहे। याला आपण गोल्डन ब्राउन करून घेऊया। हे आता आपण परतून घेऊया। आपल्याला चांगले क्रिस्पी करून घ्यायचे। चिकन शिजायला 5 ते 6 मिनिटं लागतात। चिकन परतून 2 मिनिटं झालेली आहे। हे आता मी काढून घेते आणि बाकीचं चिकन पण फ्राय करून घेते। कढईत 1 चमचा तेल तापवलेलं आहे। त्यात अद्रक, लसूण घातलंय आणि हे चांगलं सॉटे करून घेऊया आपण। दोन मिरची आपण 3 घेतलेले, पण आपण आता 2च वापरणार आहोत। गॅस मीडियम ठेवलेला आहे। कांदा जास्त शिजवणार नाही आहोत आपण। जरासं परतून घ्यायचं आहे फक्त। 2 चमचे रेड चिली सॉस, 1 छोटा चमचा टोमॅटो सॉस, 1.5 मोठा चमचा सोया सॉस, शिमला मिरची, एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, मीठ। सॉसेस मध्ये पण मीठ होतं, त्यामुळे जरा कमीच मीठ वापरायचं आहे आपल्याला। हे 2 मिनिटं सॉटे करून घेणार आहोत। आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। आता आपण फ्राईड चिकन घातलंय यात। त्याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित। सॉसेस सगळ्या बाजूने चिकनला लागले पाहिजे। हे ड्रायच असणार आहे। हे आता व्यवस्थित मिक्स झालं आहे। आता याला 2 ते 3 मिनिटं आपण असंच ठेवणार आहोत मीडियम फ्लेमवर। 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत। गॅस आता मी बंद करून घेते। आपलं चिली चिकन रेडी आहे। खूप यमी झालेलं आहे हे। तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कळवा ही कशी होती ते। व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।